खरंतर राज्य आता अनलॉक होऊ लागलेलं आहे. त्यात वीकेंड आणि 15 ऑगस्ट असल्यामुळे अनेक जण पर्यटनासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गर्दी करतायत. लोणावळ्यात देखील वाढती गर्दी पाहून पोलिसांनी आता नाकाबंदी सुरू केली आहे. लोणावळ्यातील पर्यटकांचं मुख्य आकर्षण असलेला भुशी धरण, टायगर पॉइंट आणि लायन्स पॉइंटकडे जाणाऱ्या रस्त्यांवर पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आली आहे. मुंबई पुण्याहून आलेल्या पर्यटकांना लोणावळा शहर पोलीस पुन्हा माघारी पाठवत आहेत. सलग सुट्टी असल्यानं मोठ्या प्रमाणात पर्यटक लोणावळ्यात दाखल झालेत. मात्र पर्यटन स्थळ बंदी आणि जमावबंदी असल्यानं पर्यटकांचा हिरमोड होतोय. बातमी मागची बातमी म्हणजे